पारंपरिक आणि आधुनिक रांगोळ्यांसाठी आजच चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे। आज आपला मेहंदी क्लासचा दिवस दुसरा आहे आणि आजच्या क्लासमध्ये आपण बघणार आहोत की जे छोटी छोटी फुलं असतात मेहंदीमध्ये, जी डिझाइन असते फुलांची, तर आज आपल्याला त्याचाच सराव करायचा आहे। तर आज मी इथे तुम्हाला बऱ्याच प्रकारची विविध छोटी छोटी फुलं काढून दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा आणि याचा सराव म्हणजेच प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे, ज्यामुळे तुम्हाला छानशी मेहंदी घरच्या घरी काढता येईल। त्याचबरोबर तुम्ही अजून जर का आपलं चॅनल सबस्क्राइब केलं नसेल तर कृपया चॅनलला देखील सबस्क्राइब करा आणि बाजूला दिलेलं घंटीचं आयकॉन म्हणजेच बेल आयकॉन नक्की क्लिक करा, ज्यामुळे तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळतील आणि कुठलाही व्हिडिओ तुमच्याकडनं मिस होणार नाही। आणि व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर कृपया त्याला शेअर देखील करा, लाईक करा, कॉमेंट करा। तर हे बघा, असे छोटे छोटे आपण फुलांचे आकार आज काढणार आहोत आणि जसजसा आपला क्लास पुढे जाईल तसतसं आपण या सगळ्या आकारांपासून छानशी मेहंदी देखील काढायला शिकणार आहोत। तर सगळे व्हिडिओ नक्की बघा। मेहंदी काढताना एक छोटासा कापडाचा तुकडा किंवा कापूस जवळ ठेवायचा, कारण की मेहंदी काढल्यानंतर हळूहळू त्याचं जे पुढचं टोक असतं त्यातला टोकाकडे ना एक्स्ट्रा मेहंदी लागत असते, ती पुसण्यासाठी म्हणून आपल्याला थोडंसं पुसून घेणं प्रत्येक वेळेस गरजेचं आहे, ज्यामुळे नीटनेटकी मेहंदी आपण काढू शकतो, इतरत्र मेहंदी पसरत नाही आणि छान मेहंदी आपण काढू शकतो। तर प्रत्येक वेळेस जे मेहंदीच्या कोनचं टिप आहे म्हणजेच पुढचं जे टोक आहे ते नेहमी क्लीन करायचं।
असे विविध प्रकारचे आकार आपण आज इथे काढायला शिकत आहोत। व्हिडिओ आवडला तर कृपया शेअर नक्की करा आणि सबस्क्राइब केलं नसेल अजून चॅनल तर चॅनलला देखील सबस्क्राइब आठवणीने करून बेल आयकॉन प्रेस करा। धन्यवाद आणि व्हिडिओ पाहत रहा।